समाजाक 3 मठ गौड सारस्वत गौडपादाचार्य कैवल्य मठो संस्थान शिवानंद तीर्थ स्वामी तशी जी संस्थान काशी मठाचे अधिपती संयमेंद्र स्वामी तदनंतर संस्थान गोकर्ण मठाचे आत्ता मठाधीश विद्याधीश तीर्थ स्वामी तांकां नमन कोरनो दोन उतर सांगता कसं म्हळ्यारी आमगेल समाजान 3 मठ जाल्यारी आत्ता काशी मठाचे म्हालगड स्वामी वृंदावनस्थ सुधींद्र तीर्थ स्वाम्याले जन्मशताब्दोत्सवांत निमित्तान तांगेल पादुका यात्रा हरिद्वारा दुखून भायर सरल्या स्वाम्याला आज कसं म्हळ्यारी प्रति एक गांवान ते पादुका यात्रा ते गांव वचून येवका आनीक पुरा भक्तजनाले एक सेवा ती घेवका म्हणून तांणी पादुका यात्रा जाता आसा पुरा गांवांत येता आसा तशींची हें जाली नंतर तांगेले उत्सव हो 26 इसवेक 24 आता 25 26 इसवेक म्हणटना हे पादुका यात्रा जाले नंतर कोटी गायत्रीचे कार्यक्रम जाता तदनंतर घर घर भजन हे पुरा कार्यक्रम आमगेल समाजाची अभिवृद्धी जावका आमगे समाजा लोकांक बर जावका म्हणून स्वाम्याले एक आज्ञा आसा तशींची आनीक आमगेले संस्थान गोकर्ण पार्तगाळे जिवोत्तम मठो हो स्थापन जाल्लो दिवस 5.5 वर्स जाता 50 वर्सां पयलें वृंदावनस्थ विद्याधिराज तीर्थ स्वाम्याले एक नेतृत्वान 5 वर्सां उत्सव तांणी आचरण केलो ते आंतू भयंकर लोक तेन्ना गोंयांतू तांणी केलेलो पर्तगाळी मठान जाल्यार तेन्ना कारवारा दुखूनच्या भारी एक कश्ट जात आशिल्ले कसं म्हळ्यार ब्रिज नाशिल्लें त्या टायमार तांगेले ते त्या बार्जा वेल्यान वचचें आशिल्लें त्या बार्जा वेल्यान गेल्यार बी भरती लोक जाल्लो मठ भोर लोक स्वाम्याक भारी संतोश जालो तेन्ना एक 25 ते 30 हजार लोक जाला तशें ते 5 वर्स जाल्ली नंतर आतां 50 वर्सांनी 5.5 वर्स 550 वर्स आमगेले पर्तगाळी जिवोत्तम मठाचे वर्स स्थापन जाल्लो दिवस जाता ताका आत्तां जे विराजमान जावन आशिल्ले विद्याधीश तीर्थ स्वाम्यांनी 5.5 वर्सां घोस्कर 5.5 कोटी रामनाम शततारक मंत्र हवन कोरका पुरा समाजा लोकांनी ते देवस्थानांत ते समाज मंदिरांत वचून सकाळी सांजेर वचून कोरका आनी ते लेख बरोवन दवरका म्हणून आज जाल्ली त्या प्रकार पुरा समाजा लोकांनी पुरा हे रामनाम आचरण केलें हे रामनाम आचरण केले निमित्तान आमगेल समाजा लोकांक कितले लोकांक एक मनांत शांतत मेळ्या बर जाता आसा म्हळ्यार रामनाम ही तयार अक्षर जाल्यार बीची आनी तो भारी महत्व आसा आमी राम म्हणले नंतर तोंड आंज येता आमगेलें केल्लें पाप पुरा भायर वता म्हणले सताक तोंड बंद जाता मागीर तें पाप भितर येना जाल्यार आमी नित्य न्हाताची पुरा करताची आंग धुवंक जाय जाल्यार पाप कशें वता पाप हे रामनाम देवाल नामस्मरण केलें मात्रानच तें पाप दूर जावचें तस जाल्यार हे 500 कोटी रामनामाचे एक भाग आमगेले हितरक्षणा वेदिकेन आयज दिवसाक थोडोपणी रामनाम करून देवाल अनुग्रहाक पात्र जावंक म्हणून तयार केल्लें आसा आतां थोड्या वेळान देवाले प्रार्थना जावंक घेवन तदनंतर रामनाम सुरू जाता पुरा लोकांनी संतोषान हे रामनाम म्हणून घेवन देवाल अनुग्रह चरणार आमी आज अर्पण करुया तदनंतर एक मनारी रामनाम कोरका फोन आयल्यार फोन धरून घेवचा ना चप्पल घालून घेवचा ना लागीं बशिल्ल्या उलोवचा ना आनी मध्य तुमकां एक 2 मिनट जाल्यार गॅप दिताची उदक पिवचें आसलें आतां आनी थोड्या वेळान रामनाम सुरू जाता नवें आतां देवता प्रार्थना जाता पुरा लोकांनी देवा लेगीची थंयच बसून प्रार्थना करून घेया हे रामनाम म्हणले निमित्तान आमगेले हे जन्मांत इह जन्मांत कसले कर्म विपाक आशिल्ले तरी हे रामनामा निमित्तान दूर जाता कसले म्हळ्यार हे राम म्हणले अक्षर भयंकर पॉवरफूल आसा हे आतां आमी थंडी जाल्यार एक्शन 500 घेता कसले वग्गी गुण जाता म्हणून ताका तितलो पॉवर आसतना रामाल हे एक अक्षराक कितलो पॉवर आसता रामाल बाण कोणाला काही सुसूच्या येतोय तसं हे रामनाम आज तुम्ही संतोषान हांगा पठण करून देवार सन्निधी अर्पण करका म्हणून आमगेले GS हितरक्षणा वेदिके पुरा तुमगेले सांगून घेतात नवे प्रार्थना नाल केलें पळय
पुरावा लोकांना हात नाही हरि ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः ओम स्वस्तयन्दाक्षमरीषिमद्भूतमाय सन्देवतानाम् असुरग्नमिन्द्र सकं समस्तु बृहद्यशो नामामिमारुयेम अहो मुचमाङ्गिर संगयञ्च स्वस्यात्रेयं मनसा च साक्षं प्रयतपाणि शरणं प्रपद्ये स्वस्मिंबादेष्वभयन्नोऽस्तु ओम कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी भद्राय रामचन्द्राय वेदसे नाथाय सीताया पतये नमः कल्याणोल्लाससीमा कलयतु कुशलं कालमेघाभिरामः काचित् साकी तथा मा भवगणगति क्लान्तिहारि प्रणामा सौन्दर्यरीणकामा धृतजनकसुता साधरा पाङ्गधामा दिक्षु प्रख्यातभूमा दिविशदभूता देवता रामनामा बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वञ्च हनुमत्स्मरणात् भवेत् देवालयाची प्रार्थना करून घ्या की मनुष्याक जन्म आयिल्ल्यानंतर 3 रण म्हणटात देवरण पितृरण मातृरण हे 3 रणा दुखून आमकां मुक्ती ना जाल्यार आमी कसल्याक मुक्ती ना म्हळ्यार आमी देवाला आराधन नित्य करता आनमाले शेव करता आनमाले एक मार्गदर्शन संस्कार घेवका ते 16 संस्कार आनमान दिव संस्कार कसन आसत ते 16 संस्कार जर मनुष्याक मेळ्ळ्यार मात्र तो जिवन हेतून एक साक्षात्कार घेता तो कशी घेता देवाल अनुग्रहान देता तसो तो देवाल अनुग्रह आमगेले गौडसार समाजाचे हितरक्षणा वेदिकेक समस्त चिरडू बाळ आबाल वृद्ध स्त्री पुरुष पुरा येवन घेवन देवाला प्रार्थना करून घेता असे तशी जी शिवमोग्गाचे गौडसार समाज वृंदाचे एक आश्रयान म्हळ्यार एक तांगेले एक मार्गदर्शनाचेर हांगा तुमी कार्यक्रम नियोजन केलो आतां कार्यक्रम आरंभ जाता देवालयाक प्रार्थना करून घेवचें तशें आमकां 3 मठ आसा की कैवल्य मठू थंयचे पीठाधिपती शिवानंद तीर्थ स्वामी तशें काशी मठाचे आतां पीठाधिपती संयमी तीर्थ स्वामी तशें गोकर्ण मठाचे अधिपती विद्याधीश तीर्थ स्वामी तांगेले मनांत तूं प्रार्थना करून घेया स्वामी दयानिधे भक्तवत्सला भारती श्याम मुख्य प्राणांतर्गत प्रभो सीतापती रामचंद्रा मुख्य प्राणा पळय सन्निधीन तूं आयज दिवसाक आमगेले समस्त तुगेले भक्तजन प्रार्थना करून घेतात देवा हे शिवमोगा शहरांत तूं हांगा आयज दिवसाक हितरक्षणा वेदिकेचे त्यांनी पुरा लोकांक वट्ट मेळगे शिवमोगा गांवांत तूं समाजा वतीन एक आश्रयांतांनी हांगा आरंभ केला म्हणटा आरंभ करतात देवा हो जप आरंभ केल्या निमित्तान कोण भक्तीन श्रद्धेन अंतकरणपूर्वक तुगेलें हें राम नाम करता की तांगेलें मनक कामन तूं परिपूर्ण करून दिवका आनी देहांत कसले एक हें कसलें अनेक दोश आशिल्ले आसल्यार नाजाल्यार सुद्दां ते सर्व दोश हे जन पाप परिहार जावका आनी देहांत तूं सुदृढ आरोग्य अखंड सौभाग्य तांगेलें वेव्हार क्षेत्र आसा तें कशें चलोवचें धरचें म्हूण तुका आसा तसं ते वेव्हार क्षेत्र तांणी आज पर्यंत तुगेल्या अनुग्रहान चलोवन घेवन एक संपादन केलें तसं कीर्ती गौरवाक कसले कुंदू कोरत अशें तूं आज पर्यंत रक्षण केलां रामा म्हणलें कर तूं तांकां रक्षण केलां मुखार सुन जाल्यारय तांगेले फाटी बला तुगेलो अनुग्रह जावका तशी तांगेलें सांसारीक जिवन हेतू आमगे समाजा लोकांनी समृद्धी जावका कसलेकच उण्यापणयान अशी खाणांची जेवणाक अन्नाक वस्त्राक मानाक मर्यादेक गौरवाक कसले कुंदू कोरत अशें तूं आज पर्यंत रक्षण केलां देवा तांगेल्या गांवांत तूं चोलना येयलें तसं कसकसन हे तांगेले वेव्हारासाठी बरे रिती चलोवन रोवन घेनो तांगेलें जीवन बर जावंक घेनो तशें आमगेले JSP हितरक्षणा वेदिकेचे आनीक व्हड कार्यक्रम करसन भाग्य तुगेल्या अनुग्रहान प्राप्त जावका आनी आयज दिवसा ही केलेली हे जपाराधन तुगे सन्निधानांत अर्पण करतात देवा हें केलें मात्रान तूं संतोशात ते स्विकार करून घेवका जप पठन करतना एक मंत्रांत तंत्रांत ज्ञानांत अज्ञानांत साहित्यान कसनय तुका घडवून आसता चिरडू आनी केलेली सेवा इडी जगत्याक तूं बाप उत्सव आसा
म्हणटना तस्सल तो अनुग्रह हे आमगेले हितरक्षणा विधिकेक आणि शिवमोगा समाजा लोकांक ही प्राप्त जावका आणि तदनंतर तांगे घरांत तूं अखंड सौभाग्य संत संपत अभिवृद्धी जावका कोण कोणाल मनान कसकसल इच्छा आसा विद्यार्थी पुत्रार्थी धनार्थी हेय तुगेल अनुग्रहान प्राप्त जावंक येन आणि तांगेल मनोकामना परिपूर्ण करून दिवचें तदनंतर हो रामनाम जप जाल्या नंतर तांगेल आनी कार्यक्रम आसाय तेय कार्यक्रम तूं चंदायेर करून घेवका आणि तदनंतर 2 घंटेरी आमगेले मठाधिपती गोकर्ण पर्तगाळी जिवोत्तम मठाचे विद्याधीश तीर्थ स्वामी हे कार्यक्रमाक मंगळुरा दुखून हांगा येवच्या भायर सरले प्रयाणांत असो कसले तोंदरी येनाशी हांगा तांगेले टायमार येवन घेवन हो कार्यक्रम चंदाये करून घेवन तांगेल आशिर्वाद हितरक्षणा वेदिकेक आमगेल समाज वृंदाक पुरा लोकांक प्राप्त जावका आनी तांगेल दर्शन घेतले मात्रान आमी देवा केलेली सेवेक देव तृप्ती जाता म्हणून सांगिल्लें आसा तस्सल तो अनुग्रह आमगे हितरक्षणा वेदिकेक जावका तदनंतर आत दुखून सांज पर्यंत जावं तसले हो कार्यक्रमान कसले कुंदू करत या नाशी पुरा लोकांनी ऐकमत्यार हो कार्यक्रम तूं करून घेवका हो कार्यक्रम गंज रीती जालो म्हणून तूं चरणार किर्थ्यान घे आणि तदनंतर तुगेलो अनुग्रहान तांगेले मनोकामना परिपूर्ण करून येवका म्हणून प्रार्थना करून नाल केळ्या पळय दवरा देवी वाच मजनेंत देवास्ता विश्वरूपा पशवो वदंती 2 अक्षर स्थान मंत्रेषु मूर्जन एक नमस्कार करा स्थान मंत्रेषु मूर्जन दुहाना धेनुर्वागस्मान् वर्षुस्तुतैतो सीतापति रामचंद्राय नमः प्रार्थनां समर्पयामि हे 2 अक्षर दिता ते नाल केळ्या पळयल्याचेर घालून नमस्कार करून पैसा हांगा राबिल्लो कामाक श्रीराम जय जय राम हे रामनाम जप आणि 5 मिनिटानं प्रारंभ करूक पुरो तयारी जातस आता प्रार्थना जाल्ला आता घंटे 9:05 जाल्ला आणि 5 मिनिटानं रामनाम जप प्रारंभाक हांगा सिद्धत जाता 9 कालाक समजावन हे हॉल फुल्ल जाता फुल्ल जाल्ले मागीर रामनाम जप प्रारंभ जाल्ले मागीर कोणेय दयदोवन तांगेले मोबायला पळोवचें ना कोणाल मोबायल आतां ऑन आसा म्हळ्यार उलयता आसाची दयदोवर न्हू सायलेंट मोडार घालायची कोणेय आनी कसले अर्जंट मॅसेज आसल्यार मॅसेज करूंक शिवाय उरलोचें ना दयदोवर न्हू प्रति एकल्यान हें सूचन पालन करूंका प्रति एकल्यान तांगेले मोबायलार आसल्यार हांगा कार्यक्रमाक भारी तोंदरी जाता तसो जावन कोण आतां मोबायल उलयता आसाची जाल्यार तितलो वगीत आनी मुगसून घेवका आनी सायलेंट मोडार घालका दयदोवर पुरा जनांना सायलेंट मोडार दवरायची कोणेय मोबायला पळोवच्या समीत नज श्रद्धा भक्तीनं श्रीराम नाम जप मात्र ताचे पूर्ण फल आमकांय मेळटा समाजाकाय मेळटा आता तवळे आमी सांगला आयचे दिवस पूर्ती आमगेले पायांत व्हाण आसना दयदोवर कोणाले व्हाण आसल्यार तुमगेले चूक न्ही दयदोवर कोणाले पायार व्हाण आसा उठान रब्याची हांगा सकल रिजिस्ट्रेशन काउंटरा लागीं सायडाक वणती लागीं व्हाण सालान दवरले थंय वचुका कोणा लागीं व्हाण पायार आसल्यार उठान रबुका दयदोवर कोणाले व्हाण पायार आसल्यार दवरून येवका आणि आज सगळे दिवस आमगेले व्हाण पायार आसना रामनाम जप करतना दवा दनपार नंतर पूर्ती कार्यक्रम आमी स्वाम्याला आगमन जाल्ली मागीर पूर्ती कार्यक्रमांत हॉला भितरी आनी हॉलाच्या प्रवेशद्वारा येद्राक कोणेय व्हाण घाल मोंचाना अनिवार्य व्हाण घालका जाल्यार सकल डायनिंग हॉला लागीं दवा सकल बेजमेंटांत घालून भोंवीत दयदोवर हें सूचन प्रति एकल्यान फॉलो करका आनी येद्राचे सालाचे सोफा कसो आसा आईचे अतिथीगण्याक प्रायोजकाक तांगेले घरकडच्यांक आनी दानींक अतिथीगण्या म्हणून दवरला तशींच हांगा पत्रकर्ता म्हणून दवरला तुमी आतांची चिक्की येवन हेकड बसल्यार लायक आशिल्ले कसो म्हळ्यार मागीर 10 घंट्याक पत्रकर्ते येतना तुमकां उटकाराचें आमकां बेजार जाता म्हळ्यार तें रिपोर्टरा म्हणून दवरलेले अन्यथा तुमी लेखून दयदोवर न्हू आमकां सहकार दिवका हांगा जावकाला बशाची मागशी हांगा खाली आसा ते हांगा दयदोवर बशा नज
त्या टेबल दवरलेल्या कडेन पत्रकर्ता म्हणून दवरला तांणी आतां येनाची जाल्यार तांणी 10 घंटा येताची 10 घंटा येतना तुमकां उटकाराचें आमकां बारीक कश्ट जाता दयदवन चिकी मागशी बशीत दवा हंगे येवन बशीत दोगाले मागीर मागशी बशीत दवा हंगे येवन बशीत हय दयदवर न्हू मागशे आशिल्ल्यान पुरो हांगा सायडा बैसुका मागशी कोण कोण आसा हांगा सायडा मस्त खुर्ची आसा मागीर हांगा सायडाक मस्त खुर्ची आसा येद्राक आनी पुरा जनांनी परस्पर उलोवचे आतांचे रब्बायाची कसं जालें म्हळ्यार आनी एक 10 मिनिट आसा 9 कालो म्हणटाना परस्पर कोणें उलोवचें ना आनी एक 10 मिनिट टायम आसा हॉल फुल्ल जाता हॉल फुल्ल जाताना हांगा भटमामू रामनाम प्रारंभ करताची कोणालेय मोबायल रिंग जावचे ना सायलंट मोडार दवरका कोणालेय मोबायल रिंग जावचे ना कोणेय वॉट्सअप पुरो ओपन करून पळोवचें ना मेसेज ओपन करून पळोवचें ना रामनाम प्रारंभ जाले मागीर कसलेय कार्यक्रम आसल्यार 10 घंटे नंतर तुमी करायची 9 काल दाखवून 10 घंटे थंय कोणेय मोबायल पळोवचे ना परस्पर उलोवचे ना आनी वाण आसल्यार भायर दवरयाची सकल उपहार कोणाला पुरा दल्ला तांणी कोणेय सकल रब्बान तिले वयर येवका सकल उपहार कोणाला दल्ला मस्त जन ते रबल्यांची ब्लॉक दल्ला दल्लेल तितल्या उपहार दल्लेल तांणी वयर येवका रिजिस्ट्रेशन काउंटरा लागीं कोणेय रश करून नज थंय स्टुडंट्सान मात्र वचुका पेरेंट्साक कसलेय काम रिजिस्ट्रेशन काउंटरांत ना तस न्हू चेडवान मात्र थंय वचुका पेरेंट्सान पुरो वयर येवका हांगा लेफ्ट सायडाक मस्त खुर्ची खाली आसा मागशे आशिल्ल्यान हांगा येद्रा येवीत लेफ्ट सायडाक दयदवर मागशे आशिल्ल्यान हांगा लेफ्ट सायडा येवका मागशी आशिल्ल्यान मागशी 4-5 रो आशिल्ल्यान तांणी हांगा येद्रा येवका म्हणून विनंती करता आसा मामा लास्ट 4 रो आशिल्ल्यान एकाडे येवका हांगा फुल्ल जावका मागीर लास्ट येताल्यांक ते बशी अनुकूल जाता कोण कोण प्रवेश द्वारार आसा जी तांकां येद्रा आपण हाडका हांगा येद्रा येवका पुरो जन प्रवेश द्वारार आशिल्ल्यान पुरो येद्रा येवका हांगा तशींच मागशी बशिल्ल्यान पुरो हांगा लेफ्ट सायडान तूं मस्त खुर्ची खाली आसा वास्तव पै माम ते लास्ट 4 रो आशिल्ल्यान थंय दवरून उटकारान हांगा आपण हाडची लास्ट 4 रो आशिल्ल्यान पुरो हांगा येवका ऋषिकेश पै माम थंय दवरून मागशी 4 रो आशिल्ल्यांक पुरो हांगा आपण हाडका नमस्कार GSB समाजाचे अध्यक्ष भास्करजी कामत आयलेंची तांकां विशेष दावन हांव स्वागत करता आसा तशींच मनोहर प्रकाश प्रभू आयच्या संयोजक तांणी दंपती समिती येवन पळयल्यांची तांकां हांव विशेष जावन स्वागत करता आसा तशींच बेंगळुरा दाखोवन रवींद्र नायक दंपती तांणी येवन पावलेंची आयचे समारंभाक गेस्ट तांकां हांव विशेष जावन स्वागत करता आसा तशींच पुरा विंगड समाजाच्या प्रमुख आयल्यांचे तांणी येद्रा सोफार बैसुका म्हणून विनंती करता आसा भद्रावती समाज अध्यक्ष सागर वैस सत्यभामा कामत हांगा आयल्यांची काली तांकां हांव स्वागत केलां तशींच दयदवर न्हू हांगा लेफ्टा येवका आमगेल्या कार्यक्रमाक व्हड आर्थीक सहकार दिवन आमगेल्या GSB हितरक्षणा समितीचे एक प्रायोजक जावन आसूचे श्रीमती मिनाक्षी कामत तांणी येवन पावलेंची तांकां विशेष जावन स्वागत करता आसा तशेंच शिवमोग्गाचे समाजाचे अध्यक्ष उपाध्यक्ष प्रधान कार्यदर्शी पुरा ट्रस्टी महिला अध्यक्ष आयल्यार तांणी येद्रा येवन बैसका म्हणून विनंती करता महिला अध्यक्ष पुरा ट्रस्टी तशेंच सागरचे समाजाचे अध्यक्ष ट्रस्टी तशींच आमगेले सागरचे हाराडी राजेंद्र पैमा तांणी आमगेले सहसंयोजक आमगेले तीर्थहळ्ळी अध्यक्ष आयल्यांची रामदास कामत माम तांकां येद्रा येवका म्हणून विनंती करता आसा तीर्थहळ्ळी सागरा रिप्पनपेटे हे कडच्यान भद्रावती शिवमोगा जिल्ले संबंध पावन सोरबा नांव सोडून गेल्यार बेजार करूं नाकाची उडगा साईल पुरो सांगता हांव तशींच उत्तर कन्नडा कारवार शिर्सी यल्लापुर भटकळ आनी पुरो येवका मस्त जनान ह्या कार्यक्रमाक कॉन्ट्रिब्युशन दिलेलें आसा कोण कोणान कॉन्ट्रिब्युशन दिला तांणी पुरा येद्रा सोफार येवन बैसुका कोण प्रायोजकत्व दिला तांणी येद्रा येवन सोफार येद्राचे 2 सालां येवन बैसुका म्हणून विनंती करता आसा आनी उत्तर कन्नड आनी शिवमोगा जिल्ल्याचे विंगड भागाचे समाज अध्यक्ष राम मंदिरा अध्यक्ष तशेंच देवस्थानाचे आडळित मंडळीचे अध्यक्ष पदाधिकारी
कोणीही असल्यार तांणी येद्रा येवन बैसुका म्हणून विनंती करता असं दैदवरनो GSB शिवमोग्गाचे उपाध्यक्ष तांणी येद्रा येवन बैसुका तशींची शिर्सी तांणी यल्लापुर भटकळ कुमटा कारवार पुरा उत्तर कन्नडाचे पुरा प्रमुख येद्रा येवन सोफार बैसुका म्हणून विनंती करता असं दोन्ही जिल्ह्याचे समाज अध्यक्ष पदाधिकारी आणि प्रायोजकत्व दिलेले आणि दानी आणि आईच्या उद्घाटना समारंभाचे अतिथीगण्य येऊन पावन असल्यारी त्यांनी येद्रा येवका म्हणून विनंती करता असं CA गोपाल कृष्ण भटमाम तुमकां हेकडची पुरा परिचय आसा तांकां पुरा आपयाची आमगेले प्रेरक CA गोपाल कृष्ण भटमाम कोणाकय परिचय असल्यार येद्रा आपोवन हाड्याची दैदोरनो सहकार दिवका कोणय प्रमुख मागशी बैसून असल्यार येद्रा येवन बैसुका उत्तर कन्नड जिल्हे आणि शिवमोग्गा जिल्ह्याचे समाजाचे अध्यक्ष पदाधिकारी महिलाचे प्रमुख कोणीही असल्यार येद्रा येवन बैसुका म्हणून विनंती करता असं आमगेल्या कार्यक्रमाक प्रायोजकत्व दिलेले कॉन्ट्रिब्युशन दिलेले तांणी कोणेय भितर येवन मागशी बैसून असल्यार येद्रा येवन बैसुका म्हणून विनंती करता असं तुमगेलें नांव आनी गांव सांगूक म्हाका कश्ट दायत परिचय जाल्ल्या पुरो हांव सांगता कोणेय येवन असल्यार समाजाचे प्रमुख येवन असल्यार तांणी येद्रा बैसुका म्हणून विनंती करता असं आनी एक 5 मिनिटान 9 काल म्हणटना रामनाम प्रारंभ जाता आणि 5 मिनिटां अवकाश आसा कोणेय रश करनातल्या मागशीचे खुर्ची पुरो फुल करता म्हणून विनंती करता असं पुरा जन हॉड गडियार पळयाची 9 काल म्हणटना रामनाम जप प्रारंभ जाता भटमाम आणि एक 2 मिनिट आसा आणि एक 2 मिनिट आसा पुरा जनाने बैसुका एकपटी बसली मागीर कोणेय मोबायल पळोवचना पुरा जनाल मोबायल स्विच ऑफ मोडा वचुका परस्पर कोणेय उलोवचना व्हाण कोणाले पय्या असल्यार तांणी मागशी वचून सकल बेसमेंटांतू कंपाउंडाला सायडाक व्हाण पुरो दवरका आमगेल्या रिप्पनपेटे अध्यक्ष आयलेंची तांणी येद्रा येवका म्हणून विनंती करता आसा रिप्पनपेटेचे प्रमुख तांणी येद्रा येवका म्हणून विनंती करता आसा तशींची सागरा भद्रावती आगुंबे हे कडेन तीर्थहಳ್ಳಿ आनी थंय सांगा भटकळ जाल मागीर सिर्सी होन्नावरा कुमटा अंकोला मागीर यल्लापुर हांव उडगा सायल गांव पुरो सांगता उत्तर कन्नड दांडेली पुरा गांवाचे समाजाचे प्रमुख हांगा येद्रा येवन बैसुका शिवमोग्गा आनी उत्तर कन्नड जिल्ह्याचे पुरा गांवचे प्रमुख राम मंदिरा प्रमुख अशा पुरो समाजा प्रमुख अशा पुरो देवस्थानाच्या आडळित मंडळीचे अशा पुरो आमगेले हे कार्यक्रमाक प्रायोजकत्व दिलेले अशा पुरो नमस्कार शिर्सीचे 2 बस जन आयले के बारी संतोष तांगेले प्रमुख येद्रा येवन बैसुका म्हणून विनंती करता रामू केणी माम तांणी येद्रा बैसुका आमगेले प्रायोजक शिवानंद भंडारकार दंपती आनी तांणी घरकडची पुरो आयले जी तांकां विशेष जावन आमी स्वागत करता आसा जी आमगेल्या आयच्या कार्यक्रमाचे प्रायोजकत्व दिलेले सागरा शिवानंद भंडारकार आनी फॅमिली येता आसा जी तांकां विशेष जावन येद्रा सिटार बैसुका म्हणून विनंती करता आसा CA गोपाल कृष्ण भटमाम तुम्ही पुरा जनाक स्वागत करून येद्रा बसकराका आणि पुरा जनान बैसुका एक निमिषारी रामनाम जप प्रारंभ जाता हांव मैक भटमामाला दिता पुरा खंय आसा की थंयची बैशाची आनी मुवमेंट करूं नाकाची थंयची बैशाची मोबायल पुरा जने स्विच ऑफ मोडाक दवा सायलेंट मोडाक घाल्याची परस्पर कोणेय उलो नाकाची कोणाले पाय्यार व्हाण असल्यार भायर दवरण्याची आनी कोणेय उलोवचना आनी अर्ध गंट कोणेय उलोवचना 9:45 ते कोणेय उलोवचना थंय दवरन खंय आसाची की थंय बैसुका आमी येद्रा येवन बैसताची वेदिकेरी आमी कोणेय आसनाची आमी येद्रा येवन बैसताची आनी एक अर्ध निमिषारी भटमाम प्रारंभ करता बेसा अध्यक्ष तू देत नाव आता राम नाम जपो सूर्य पहिले एका महागणपती उडगासकोर का म्हणस महागणपती उडगासो कोरनूचे आम्ही हे कार्य केल्यारी कसले तोंदऱ्यांशी कार्य जाता कसले का म्हळ्यार उदाहरण तुमकां दिवं काल्यारी पांडवांक कौरवांक युद्ध जातना पांडवांक भारी तोंदर जाता तोंदर जाल्या नंतर धर्मरायाक भारी एक पश्चाताप जाता तेदान ताण चिंतेन अशी करतना चमकून वतना गणपतीन दर्शन जात थंय तेदाना धर्मरायो ताका पांय पडून सांगता अशें म्हणून तेदान तो सांगता
तू आपण्याला उडगास करून गेल्या रे तुका जय देता आशिल्लें तू आपण्याला उडगास कर मुखार तुका जाव तसं पुरा जय देता म्हण तंदा पद येत पळया गणपतीला ವಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಆದಿಯಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಪಾದ ಪೂಜಿಸಿದ ಧರ್ಮರಾಯ साधिಸಿದ राज्य गणनाथ कसले का गणपतीला उडगास करच्या दुखून ताण पांडवांनी साधन केलें गणपतीला अनुग्रहान राज्य तशींच हे राम नाम स्टार्ट करतना सूर करतना गणपतीला उडगास करून घेवका म्हण आसा सांगता म्हणा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा रामं लक्ष्मणं पूर्वजनं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि एक मनारी श्रीराम जय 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 राम म्हणका फास्ट म्हणच्याना जय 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 राम म्हणच्याना जय जय राम केन्ना होड समयानी रामनवमी दिवसाक पुरा लोकांक मंत्र तो दिवचो श्रीराम जय जय राम अशें म्हणका सुरू करूया हांवें ओम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम राम जय राम श्रीराम जय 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 जय राम राम जय जय राम श्रीराम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम श्री राम जय जय राम राम जय जय राम श्री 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 राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय जय राम श्रीराम जय राम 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 जय जय राम श्रीराम जय जय
श्रीराम जय जय राम जय जय राम श्रीराम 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 जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय श्रीराम जय जय राम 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 हे राम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम आता राबवता वृद्धापी इतर लोकांना वृद्धापी वापस आणि 10 मिनिट बरं 10 घंटे अर्थ श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम
जय राम जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम. एक 2 मिनिट कोणे उद्दा पिवचे असल्यार उद्दा पिवन घेवचें थंय बसचें 2 मिनिट. श्री हरी गुरुभ्यो नमः. आता एक 2 निमिष कोणाकय उद्दा पिवक जाल्यार उद्दा पिवन घेवीत. 2 निमिट नंतर वापस रामनाम प्रारंभ जाता. मागीर देवाक आरती जाता. ताजे नंतर 10 गंटॅक समजावन उद्घाटना समारंभ प्रारंभ जाता. आमगेले शिवमोग्गा GSB समाजाच्या इतिहासांतूची प्रथम म्हणीत 1000 पाशी चड जन एकत्रित जावन सामूहिक श्रीराम नाम जप केलेले आमगेल्या समाजाच्या इतिहासांतूची ह्या प्रप्रथम जावन आमी शिवमोग्गा आनी उत्तर कन्नड जिल्हे तशेंच दक्षिण कन्नड आनी उडपी जिल्ह्याचे मस्त जन समाज बांधव ह्या एक पुण्या कामांतू आमी पुरा सहभागी जाल्ल्यांची आमकां सगळ्यांक भारी संतोष कसो म्हळ्यार सकाळी 7 गंटे 25 मिनिटांची हांगा उपहार प्रारंभ जावन 8:30 म्हणटना हे हॉल भोर नेवच्याक प्रारंभ जाल्ला. आतां हॉलांत जाग दिल्या गॅलरी आनी सुತ್ತमुत्तय बैसून बुराजांनी श्री रामनाम जपांत सहभागी जावचे भारी खुशी विशय. तशींच आतां रामनाम वापस प्रारंभ जाता. पुराजनांनी तांगेल्या जाग्यार बैसून तुमगेले मोबायल सायलेंट मोडा घालका. कोणें परस्पर उलयनातले आनीक 10 निमिष अनेक पटी आमी सामूहिक श्री रामनाम जपांत सहभागी जावका. ताजे नंतर देवाक आरती जाता. ताजे नंतर 10 गंटे समजावन उद्घाटना समारंभ प्रारंभ जाता. विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः. श्रीराम जय जय राम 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 जय जय राम श्रीराम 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 जय जय राम जय जय राम श्रीराम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम आता रामनामाचे जप 550 555 जप जालो प्रत्येक लोकांनी 555 प्रकार पळया आज सांगता हांव तशी तुम्ही सांगता आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् अनेन श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठस्य सार्ध 500मान उत्सव अंगत्वेन संकल्पित सार्ध 500 कोटी 13 अक्षर
श्रीरामनाम तारक महामंत्रस्य जपसंख्या परिपूर्तये भारतीरमण मुख्यप्राण अंतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रेरणया भारतीरमण मुख्यप्राण अंतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थम आबाल वृद्ध स्त्री पुरुषैः सह अंशतः कृत त्रयोदशाक्षर श्रीरामनाम तारक महामंत्र जपाराधनेन भगवान् भारतीरमण मुख्यप्राण अंतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रीयतां प्रीतो भवतु तत्तश्री कृष्णार्पणमस्तु. आता आम्ही पुरा लोकांनी पठण केलेली जप हो की ना 5.5 कोटी म्हणून जाता जाल्यार आम्ही अंशतः केला तशान आम्ही केलेली हो जप आयज दिवसाक आमगेले कोटा सतीश हेगडे हांणी ते देवाक अर्पण करताची तुमगेल्या मनाक कसली इच्छा जाली ती आमकां परिपूर्ण करून दिवका रामचंद्रान. कसल्याक तुमगेल्या भक्तीक रामचंद्र मेचवला कसल्याक सांगा. हां भक्ती हे भूमंडलाचेर आसा भक्ती कोणाले आसा देव तागेले आसा. तो आतां उदाहरण तुमकां आत्तां दिल्या कसं न्हय रामचंद्रान प्रसाद कशी दिल्लो म्हणून सतीश हेगड्यान पळयलां. देवाक मारली सकाळ ते फूल सिदांक सकल येवन पळा म्हणटना देवान संतोशात आमगेले जप स्विकार केलो न्हय तोच आमकां संतोष. सीतापती ते पुरा देवाक अर्पण करा थंय घाला. मंगल निरांजन दीपां रब अर्ध एक अर्थणार आहे ताजेर तर कुंकुम घाल. ओम ध्रुवाद्यौ ध्रुवा पृथिवी ध्रुवा सपर्वताय मे ध्रुवं विश्वं जगद्ध्रुवो राजा विशामयं ध्रुवन्ते राजा ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं. मंगलं भगवान् विष्णु मंगलं मधुसूदनः मंगलं देवकी पुत्रो मंगलं गरुडध्वजः. ओम तपस्विनो दानपरायशस्विनो मनस्विनो मंत्रविदुस्सु मंगलाः क्षेमन्न विन्दन्ति विदाय दर्पणं तस्मै सुभद्रशवसे नमो नमः. ओम यज्ञनयन्त देवास्तान् धर्मान्यासन्न देहनाकं महिमानसन्द यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसंयसाहिने नमो वयं वै त्या पुरा लोकांनी दिवस सोडा कोणाला किती या सांगायला फूल आणि दोन्ही प्रसंयसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं प्राज्ये स्यात् सार्वभौम सार्वा आयुषान्तार्था प्रार्थात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको भीतो मृतप्रियवेष्टारुं तस्यावसङ्ग्रहे आवीक्षितस्य कामप्रिय विश्वे देवा सभासदशिति कष्टात् कष्टत्रय्यान्तु दुष्टा दुर्योधनादयः सुखात् सुखतरय्यान्तु सन्तो भीमपुरस्सराः लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दीवरस्यामोर्दयस्तो जनार्दनः नित्योत्सवसदा तेषां नित्यश्री नित्यमङ्गलं कल्याणोल्लाससीमा कलयतु कुशलं कालमेघाभिरामः काचित् साकेतधामा भवगनगति क्लान्तिहारि प्रणामः सौन्दर्यरीणकामा धृतजनकसुता साधरापाङ्गधामा दिक्षु प्रख्यातभूमा दिविशदविमुता देवता रामनामा बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता
अजाड्यं वाक्पटुत्वञ्च हनुमत्स्मरणात् भवेत् ॐ दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात् श्री सीतापति रामचन्द्राय नमः मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्करोमि यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे श्री सीतापति रामचन्द्राय नमः प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि आवाहनं न जानामि जानामि तवार्चनं पूजाञ्चैव न जानामि क्षम्यतां पुरुषोत्तम प्रार्थनां समर्पयामि अनेन मणा मया अद्य ब्राह्मण सहायेन आचर्यत 500 कोटि रामनाम जपांग अद्य महाञ्जनैः सह आचरित अंशतः श्रीराम जय जय राम इति मंत्रं यथाशक्ति यथा ज्ञानेन पठनेन भगवान् भारतीरमण मुख्यप्राण अंतर्गत श्री सीतापति रामचंद्र प्रीयतां प्रीतो भवतु तत् श्रीकृष्णार्पणमस्तु. आता रामनाम जपाचो कार्यक्रम जालो जाल्यार हाज्य प्रसादू कडेरी स्वाम्याले अमृत असताना आमगेले सर्वस्त बांधवांक हो प्रसादू तुमकां मेळटा. स्वाम्याला अमृत असताना अध्यक्षाक स्वाम्याला तांदी वयता.